नमस्कार. आज आपल्या गजाली कार्यक्रमामध्ये मराठी रंगभूमीवरचे आणि त्याहीपेक्षा मराठी चित्रमालिकामधून आपल्या घराघरामध्ये पोचलेले आणि म्हणूनच आपणा सर्वांना त्या मालिकामधून परिचित असलेले असे अभिनेते आज आलेले आहेत. त्यांना बघितल्यानंतर त्यांना तुम्ही ओळखाल, कदाचित नाही ओळखाल, कारण आज ते त्यांच्यासारखे आपल्याबरोबर बसलेले आहेत. आपण त्यांना मालिकामधून बघतो, ते त्या पात्राच्या भूमिकेच्या वेशभूषेमध्ये बघतो, मेकअप करून बघतो, पण तुम्ही बघितल्यानंतर नक्की ओळखाल. राजन भिसे. राजन, नमस्कार. प्रुडंटमध्ये स्वागत करतो. मला सांग की आपण नाटकामध्ये काम करावं असं तुला केव्हा वाटलं आणि का वाटलं? नाटकामध्ये काम करावं हे मला असं काही वाटायचा प्रश्न आलाच नाही, कारण मी अगदी लहान होतो, म्हणजे दुसरी तिसरीत वगैरे असेल तर मी वक्तृत्व स्पर्धांमधून खूप भाग घेत असे, शाळेमध्ये किंवा आमच्या परिसरामध्ये होणाऱ्या. आणि एक बऱ्यापैकी सभाधीटपणे बोलणारा मुलगा म्हणून वर्गामध्ये मी जरा त्या शिक्षकांना परिचित होतो आणि त्यांनी मला एका नाटकामध्ये घेतलं. आणि नाटकामध्ये, शाळेच्या गॅदरिंगच्या नाटकामध्ये काम बरं झालं असावं, त्यानंतर मला दरवर्षी नाटकांमध्ये घेतच गेले. शाळेमध्ये माझ्या नाटकामध्ये अभिनयाचा प्रवास चालू, त्यामुळे नाटकात काम का करावं असं तुम्हाला वाटलं असं नाही. म्हणजे इट इज नॉट बाय चॉईस, इट इज बाय डिफॉल्ट ते येऊन पडलं अंगावर. मग जेव्हा SSC पास झालो, मग कॉलेज झालं आणि त्याच्यानंतर मी आर्किटेक्चरला ॲडमिशन घेतली. आर्किटेक्चर म्हणजे बऱ्याच लोकांचं करिअर हे काय असतं की कॉलेजमध्ये त्यांना एकांकिका स्पर्धांमधून किंवा याच्यामधून सगळा तो बहर येतो, सगळा त्यांच्या टॅलेंटला. माझं नेमकं उलटं झालं की शाळेमध्ये जे सगळं माझं चालू होतं ते कॉलेजमध्ये आल्यानंतर संपूर्णपणे बंद झालं. याचं कारण आर्किटेक्चरचा अभ्यासक्रम 5 वर्षाचा आहे आणि त्याचं सबमिशन एवढं मोठं असतं आणि एकंदर आमचं कॉलेज होतं ते बहुभाषिक होतं, म्हणजे फक्त मराठी मुलं आहेत वगैरे असं नाही, सर्व भाषांमधली. त्यामुळे तिथे फार काही ॲक्टिव्हिटी नाटकाची किंवा असं काही नसायचं त्या तिथे. आणि हे चालू होतं सगळं. आणि 5 वर्षामध्ये मी एकाही स्पर्धांमध्ये किंवा एकाही नाटकात कधी कुठेही काम केलं नाही. शाळेमध्ये असताना मात्र काही प्रोफेशनल बालनाट्य जी येतात मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जी असतात, तशी रॉबिनहूड किंवा एक बाळकोबा सांगकामे नावाचं नाटक होतं, अशा पद्धतीच्या नाटकामध्ये फक्त मे महिन्याच्या सुट्टीपुरतं तेवढे प्रयोग करायचे. पण असं मुद्दाम नाही आता आपण नाटकात काम करायचं किंवा नाटकात करिअर करायचं असं अजिबात कधीही मला वाटलं नाही. ते आपोआपच झालं. आर्किटेक्ट झाल्यानंतर मी इथे मुंबईमध्ये एका आर्किटेक्टकडे जॉब करू लागलो आणि तो करत असताना मला त्यावेळेला गल्फमध्ये जाण्याची खूप मोठी बूम होती आणि त्या लाटेवरती स्वार होऊन आम्हीही बहारीनला गेलो. मी 2 वर्ष बहारीनला ॲज अन आर्किटेक्ट म्हणून होतो एका कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये. आणि बहारीनला गेलो तर तिथे बहारीन हे तुम्ही जर हे असेल तर अगदी छोटासा देश आहे, म्हणजे आपल्या मुंबई एवढा अख्खा देश आहे तो, खूप छोटा आहे आणि त्यामुळे खूप स्वीट आहे. लोकसंख्या तशी कमी आहे आणि त्यामुळे ती माणसं सतत एकमेकांना भेटत असतात. मग तिथे तसं महाराष्ट्र मंडळ नव्हतं. मग आम्ही एक 4-5 जण होतो, त्यांच्या मदतीने आम्ही तिथे एक महाराष्ट्र मंडळ स्थापन केलं. अच्छा. तिथे गणपती आणला बहारीनला, म्हणजे त्या वेळेपासून गणपती रेग्युलर सुरू झाला बहारीनला येणं. आणि सगळ्यात पहिलं मराठी नाटक बसवलं. अरे वा. बहारीनला. हे कुठल्या सालामध्ये साधारण? हे होतं 84 साली. हो, 84. अच्छा. आणि त्याच्यानंतर मग ते नाटक बसवलं, महाराष्ट्र मंडळ वगैरे सुरू झालं, मग त्यांच्या ॲक्टिव्हिटीज रेग्युलर तिकडे सुरू झाल्या. आणि त्यानंतर काही दिवसांनी मला असं लक्षात आलं की मी थोडासा होमसिक झालो, टू बी व्हेरी ऑनेस्ट, की मला फार घरच्यांची आठवण यायला लागली. आणि इतकं सुखासीन आयुष्य आहे तिथे की तुम्हाला कुठल्या गोष्टीसाठी झगझग करायला लागत नाही. म्हणजे आता आम्ही सकाळी निघून जायचो, एक छोटीशी गोष्ट, एक सकाळी आम्ही निघून जायचो आणि आम्ही संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर घरी यायचो. घरातला गॅस संपला की सिलेंडर बाहेर आणून ठेवायचा घराच्या
त्याच्या खाली पैसे ठेवायचे. ऑफिसमध्ये जाऊन गॅस कंपनीला फोन करायचा, गॅस कंपनीचा माणूस त्या बिल्डिंगमध्ये जायचा, नवीन सिलेंडर तिथे ठेवायचा, जुना सिलेंडर घेऊन जायचा, त्याच्या खालचे पैसे घेऊन जायचा. पण असं कधीही झालं नाही की त्या सिलेंडरच्या खालचे पैसेच कोणीतरी घेऊन, असं कधी नाही. सो इतकं छान सुखासीन. किंवा तिथे पाणी विकत घ्यायला लागायचं, पाणी मिळायचं नाही, म्हणजे जे ड्रिंकिंग वॉटर आणि कुकिंगसाठी लागणारं पाणी ते रोज विकत घ्यायचं. तर ते मोठे ड्रम असायचे, तो मोठा ड्रम साधारण 3-1 दिवस पुरायचा. तो संपला की तो घराच्या बाहेर ठेवायचा, त्याच्यावर पैसे ठेवायचे, कॉईन्स, आणि आपण ऑफिसला निघून जायचं. तो पाणी देणारा तो रोज बिल्डिंगमध्ये एक चक्कर मारायचा, त्याच्या घराच्या बाहेर तो कॅन असेल, ते पैसे घ्यायचा, कॅन भरून आणून तिथे परत आणून ठेवायचा. हे सगळं सोडून तू परत. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की ह्याची फार सवय व्हायला लागली आपल्याला. आणि जर हे असं चालू राहिलं तर मग परत जाणं खूप कठीण होतं. त्यावेळेला माझं लग्न वगैरे झालं नव्हतं, काय एकटाच होतो. आणि मी परत आलो. अच्छा. मग इथे परत आल्यानंतर मग पुन्हा नाटकात कसं आलास? हां, त्याची गंमत एक वेगळी आहे की त्यावेळेला नाटकासंबंधित जेवढ्या बातम्या किंवा काय असेल तर ते मी वाचत असे बाहेरच्या वृत्तपत्रामध्ये. म्हणजे तिथे मराठी पेपर तर यायचं, त्याच्यामध्ये सगळं वाचायला मिळायचं आम्हाला. आणि जेव्हा मी इथे आलो तर त्यानंतर मी काहीच करत नव्हतो. म्हणजे माझं जॉब वगैरे असं चालू होतं, काही बारकीसारखी कामं होती. आणि माझा एक आर्किटेक्चर कॉलेजमधला माझा एक मित्र प्रदीप सुळे म्हणून, तर तो मला म्हणाला की तू हल्ली काय करतोस, म्हणजे आर्किटेक्चर फील्डमध्ये काय करतोस असा त्याचा प्रश्न नव्हता, नाट्यविषयक तू काय करतोस. तर मी म्हटलं की मी काहीच करत नाही सध्या. तर तो म्हणाला, अरे ये ना, आमचा एक ग्रुप आहे आंतरनाट्य नावाचा, तर आम्ही एक नाटक बसवतोय. त्या नाटकाचं नाव होतं लाईफ ऑफ गॅलिलिओ, ब्रेख्टचं नाटक. राजीव नाईक, अरुण नाईक, अजित भुरे, विजय किंगरे. तर मला गंमत म्हटलं, मी येतो, अँटोनी डिसेल्वा नावाची एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये रीडिंग आहे, तर तू तिकडे ये, असं मला त्या प्रदीप सुळेने तिथे बोलवलं. आणि मी तिथे गेलो त्या ठिकाणी. मला अजून आठवतं की तिकडे ना अतुल परचुरे वगैरे असे टिंगी पोरं होती सगळी. म्हणजे त्यावेळेला माझं लग्न झालं होतं. ही गोष्ट आहे 86 सालची. आणि माझं नुकतं लग्न झालं होतं. आणि मी एक जरा यांच्यापेक्षा मोठा, आणि ही सगळी कॉलेजमध्ये जाणारी पोरं, ही कोण आहेत पोरं. आणि तोपर्यंत वाचन वगैरे काय सुरू झालं नव्हतं. मी असं बाजूला त्यांच्या उभं, तेही मला ओळखत नव्हते कोणी. आणि त्यांच्या गप्पा चाललेल्या, अरे परवाच्या शूटिंगला, अरे माझी काय वाट लागली यार, मी तिकडे गेलो आणि तो शॉट त्यांनी असा दिला ना, मला तिथे जाता येईना. म्हटलं हे सॉलिड दिसतात, कोण आहे ते पोरं, आपण ह्यांच्यामध्ये फारच नवखे आहोत, आपल्याला ह्याच्यातलं काहीच येत नाहीये आणि ह्याच्यातलं मी काही केलेलं नाहीये. पण नंतर अरुण नाईक, राजीव नाईक आणि ही सगळी मंडळी आली. त्यांनी मला सांगितलं की तू ह्याच्या आधी काम केलंयस का यापूर्वी. म्हटलं मी असं काही केलं नाहीये, पण मी शाळेत गॅदरिंगमध्ये काम केलंय. मी काय असं नाटकात बिटकात माझ्या कॉलेजमध्ये किंवा इंटर कॉलेजमध्ये कुठेतरी मी चमकलोय वगैरे असंही काही नव्हतं. आणि त्यानंतर तो म्हणाला, बरं ठीक आहे, तू वाच, असं म्हणून त्यांनी मला एक पान काढून दिलं आणि मी वाचलं. आणि 4 ओळी वाचल्यानंतर अरुण नाईक म्हणाले, ठीक आहे तू ये उद्यापासून. आणि नंतर मला हे कळलं, जेव्हा आमची खूप चांगली मैत्री झाली, तेव्हा सगळेजण म्हणाले की अरे 2 वाक्य तू वाचलीस ना, तर सगळेजण एकमेकांकडे असं, हा कोण आहे कोण आहे असं झालं. म्हणजे हा कुठून आलाय, हा कोणीच माहितीतला माणूस नाहीये. तर मग अशा पद्धतीने माझा त्या आंतरनाट्यामध्ये प्रवेश झाला. आणि तो माझ्या मते माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. मला असं वाटतं की तो जो ग्रुप त्यावेळेला जमलेला होता, आता त्यांची त्या ग्रुपमध्ये त्यावेळेला कोण कोण होते हे जर तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की आता ते सगळेजण खूप मोठे झाले. की विजय केंकरे, डॉक्टर राजीव नाईक, अरुण नाईक, मीना नाईक, त्यानंतर अजित भुरे, धनंजय गोरे, संजय मोने, रेणुका शहाणे, सुमुखी पेंडसे, अतुल परसुरे, ही सगळी माणसं त्यावेळेला आम्ही जवळजवळ रोज एकत्र भेटत होतो. आणि अशा पद्धतीच्या संस्थांमधून काम करण्याची, बरं मी अभिनयच करत होतो, मला त्यावेळेला सेट बीटचं काही ज्ञान नव्हतं. आणि आमचे आंतरनाट्याचे त्यावेळचे मार्गदर्शक होते श्री दामू केंकरे. मी असा माणूस पाहिला नाही की एवढा मोठा माणूस, एवढा कर्तृत्ववान माणूस, पण आमच्याशी ते ज्या पद्धतीने वागायचे, म्हणजे विजयपेक्षा आम्ही दामू काकांचे जास्ती मित्र होतो.
की माणसामध्ये कसं मिसळायचं ही जी कला आहे ही मी त्या माणसाकडनं काय फॅन्टॅस्टिक होते की ते त्यांना काही इनिबिशन्सच नव्हत्या की लहान आहे मोठा आहे असं काही नाहीच. ते इतके छान तुमच्याबरोबर जेल व्हायचे आणि ते ही वॉज लाईक अ फ्रेंड. म्हणजे असं कधीही त्यांनी स्वतःच्या मोठेपणाचं कोणावर दडपणच येऊ दिलं नाही. आणि आता जाणवतं की हा त्यांचा केवढा मोठा ग्रेटनेस आहे. आणि मला वाटतं त्यांच्याचमुळे मग दी गोवा हिंदी असोसिएशन कडे ही नंतरची गोष्ट. त्या आंतरनाट्यामध्ये काम करताना असं असायचं की प्रत्येक वेळेला काय तुम्हाला अभिनय करायला लागणार. खूप प्रोडक्शन होती ना. हे झालं की दुसरं झालं की तिसरं. मग त्याच्यामध्ये सगळी कामं करायला लागायची. म्हणजे काही वेळेला इस्त्री करायची, काही वेळेला फ्लॅट्स उचलून न्यायचे, बॅकस्टेज करायचं. अभिनय तर करायचाच, तो सगळ्यांनी करायचाच, पण सगळ्यांनी ही पण कामं वाटून घ्यायची. कारण संस्थेकडे पैसे नसायचे हे सगळं करण्यासाठी. आणि त्यावेळेला एक आमचं नाटक बसत होतं, त्याचं नाव होतं मॅकबेथ. आणि गॅलिलिओ नाटकाच्या वेळेला, हे माझं जे पहिलं नाटक होतं, तर त्यावेळेला प्रदीप सुळे जो माझा मित्र आहे, ज्यांनी मला तिथे नेला होता, तो त्या नाटकाचा सेट डिझायनर होता. मीना नाईक होती, ती कॉस्ट्युम डिझायनर होती. आणि हे सगळे सुनील तावडे होता, अजित बुरे, हे सगळेजण होते त्यावेळेला. आणि तेव्हा नेमकं असं झालं की त्या नाटकामध्ये ना खूपसे प्रॉप्स होते की गॅलिलिओची एकंदर त्या खगोलशास्त्राविषयीची मॉडेल्स होती, किंवा गॅलिलिओनी लावलेल्या दुर्बिणीचा शोध, तर त्याची त्यांनी तयार केलेली एक दुर्बीण होती. अशा काही वेगळ्या गोष्टी होत्या. तर सेट डिझायनर चं असं म्हणणं होतं की अरे ये मैं नहीं करेगा, हे कोणाकडनं करून घे ना. तर नेहमी हा वादाचा प्रश्न आहे की प्रॉप्स कोणी बनवायचे. सेट डिझायनर म्हणतो हे माझं काम नाही प्रॉप्स बनवायचं, कॉस्ट्युम मला म्हणतो ते माझं काम नाही. तर म्हटलं मी घेतो हे, कारण आर्किटेक्ट असल्यामुळे आम्हाला मॉडेलिंग हा एक सब्जेक्ट होता. तर म्हणलं मॉडेलिंग येतं, त्याच्यामध्ये हे मला जमेल असं करायला. आणि मी त्याचे सगळे जे प्रॉप्स आहेत ते मी तयार केले. की ती नळकांडी आणली एकात एक जाणारी, मग त्याच्यामधनं ती दुर्बीण, त्याला काचा लावल्या, मग त्याला चांबडं लावलं, ती एका जुन्या कॅमेऱ्याच्या ट्रायपॉडवरती बसवलं, आणि मग ती एकात एक जाणारी अशी दुर्बीण केली गॅलिलिओची. आणि ते खूप छान झालं सगळं. आणि मग मला त्यात रस वाटू लागला, अरे हे छान आहे सगळं प्रकरण. आणि त्या काळामध्ये सर्व माणसं एकत्र असल्यामुळे सर्व गोष्टींचा, म्हणजे फक्त अभिनयावरती लक्ष नसायचं. सर्व माणसं सगळ्या गोष्टीमध्ये डिस्कशनमध्ये भाग घ्यायची. म्हणजे त्याच्या संगीतामध्ये काय असायला पाहिजे, काय असू नये, हे ज्या वेळेला काही माणसं, तज्ज्ञ माणसं त्यातली सांगायची, त्यावेळेला तुमच्या कानावर ते का असू नये याची कारणे, का असं का नाही ढोलक वापरायचा, अशा पद्धतीची डिस्कशन्स असतात. किंवा सेट डिझायनिंगमध्ये हे काय आहे, असा सेट का केला जातोय, म्हटलं अरे हे इंटरेस्टिंग आहे. आणि 5 वर्षाचा आर्किटेक्चरचा कोर्स केल्यामुळे त्याच्यासाठी करण्यात येणारं जे व्हिज्युअलायझेशन आहे, की जेव्हा सेट डिझाईन करतो तेव्हा तुम्ही काय करता, तर तुम्ही व्हिज्युअलाइज करता काहीतरी, आणि मग त्याला तुम्ही मूर्त स्वरूप देता. तर हा जो व्हिज्युअलाइज करण्याचा जो पार्ट आहे तो मला जरा सोपा गेला. पण मला नेहमी असं विचारतात थोडंसं विषयांतर, की आता त्याच्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी जातो, सगळेजण विचारतात की तुम्ही आर्किटेक्ट आहात म्हणून तुम्ही सेट डिझायनर आहात का. तर असं नाही. मग सगळेच आर्किटेक्ट सेट डिझायनर झाले असते. बेसिकली तुम्ही थिएटरचे असायला लागता तर तुम्ही त्याचे सेट डिझायनर करू शकता. आणि फरक काय डिझायनिंगमध्ये, की तुम्ही तुमच्या फील्डमध्ये पण तुम्ही बिल्डिंग डिझाईन करता किंवा एखाद्या घराचा इंटिरियर करता, आणि तुम्ही नाटकामध्ये पण एका घराचा इंटिरियरच करता.